जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणं, त्यांना न्याय मिळवून देणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. या भावनेतूनच साठ वाहन मालकांची काही जणांनी गाडी व्यवसायाला लावतो असं सांगून फसवणूक केली होती. या संदर्भात पनवेल शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे विशेष पथक बनवून सदर फसवणूक करणाऱ्या आरोपींना गजाआड केलं होतं. या सर्व चारचाकी मोटार वाहन मालकांना ज्येष्ठ नागरिक सभागृहात चावी वाटप करण्यात आल्या. साठ वाहन मालकांची काही जणांनी गाडी व्यवसायाला लावतो असं सांगून फसवणूक केली होती. या संदर्भात पनवेल शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे विशेष पथक बनवून सदर फसवणूक करणाऱ्या आरोपींना गजाआड करून त्यांच्याकडून 3,07,80,000 किमतीच्या एकूण 48 वेगवेगळ्या चारचाकी मोटार वाहने हस्तगत करण्यात आली असून त्या मालकांना बुधवारी चावी वाटप करण्यात आल्या. यावेळी नवी मुंबई परिमंडल 2 उपायुक्त अशोक दुधे यांनी वाहन मालकांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून आज खऱ्या अर्थानं गणेशोत्सव साजरा केल्याचं समाधान मिळत असल्याचं प्रतिपादन केलं. पनवेल शहरातील ज्येष्ठ नागरिक सभागृहात आयोजित केलेल्या चावी वाटप कार्यक्रमावेळी परिमंडळ 2 पोलीस उपायुक्त अशोक दुधे, सहाय्यक पोलीस आयुक्त रवींद्र गिड्डे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पनवेल शहर विजय तायडे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुनील तारमळे, पोलीस उपनिरीक्षक विश्वासराव बाबर, ईशान खरोटे, श्री घुगे यांच्यासह गुन्हे अन्वेषण पथक उपस्थित होते. तसेच यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त रवींद्र गिड्डे यांना पत्रकार संजय कदम यांच्यासह मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.